Hello everyone, this is Jaya and welcome to your favorite platform English for everyone. या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारच्या कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्सचे अपडेट देत असते, स्पेशली MPSCचे. पण मी असा विचार केला की MPSC असेल किंवा म्हणजे राज्यसेवेअंतर्गत असणाऱ्या वेगवेगळ्या एक्झाम्स असतील, म्हणजे की PSI असेल, STA असेल, ॲसिस्टंट असेल किंवा सगळ्याच एक्झाम, इवन बँकेच्या एक्झाम्स असतील, रेल्वेच्या एक्झाम्स असतील, पोलीस भरती असेल, आर्मीची भरती असेल किंवा बँकेचं मी बोललेच की क्लर्कची किंवा POची, अशा वेगवेगळ्या ज्या एक्झाम्स ssc-cgl जे एक्झाम्स असतील, या सगळ्या एक्झामसाठी इंग्लिशशिवाय त्या होऊ शकत नाहीत. म्हणजे इंग्लिश काय अत्यंत सेंट्रल पार्ट आहे. सो असं जाणवलं स्टुडंट्सच्या बोलण्यातनं किंवा आजूबाजूच्या माझ्या ओळखीच्या लोकांमधून की इंग्लिश फक्त स्पोकन इंग्लिशसाठीच पाहिजे असं नाही, तर ॲकॅडमिक पर्पजसाठी त्यांना हवी. कारण की आपण जे शिकत आलो त्यामधून आपलं बऱ्यापैकी काय शिकतो आपल्याला चांगलंच माहिती. शिकवणाऱ्याने चांगलं शिकवलं तरी स्टुडंट्स किती घेतात, काय घेतात हे ज्यावेळी त्यालाच माहीत असेल. सो एनिवे, अपार्ट फ्रॉम दॅट, मग मी असं ठरवलं की जे इंग्लिशविषयी जो सिलेबस, इंग्लिशचा जो सिलेबस असेल वेगवेगळ्या एक्झामशी रिलेटेड असणारा, त्या सिलेबसवर जेवढं मला शक्य आहे तेवढी हेल्प मी नक्कीच करू शकते. सुरुवातीला वाटलं होतं की स्पोकन इंग्लिशची घेईल मी क्लास, इंग्लिश टू इंग्लिश किंवा इंग्लिश टू हिंदी टू इंग्लिश ऑर लाईक दॅट. बट नंतर विचार केला की आपल्या आजूबाजूच्या लोकांना किंवा माझ्या स्टुडंट्सला, आपण महाराष्ट्रामध्ये राहत असल्यामुळे, म्हणजे मी महाराष्ट्रामध्ये राहत असल्यामुळे मराठी बोलणाऱ्या लोकांसाठी अगोदर करणं गरजेचं आहे. सो आपल्या महाराष्ट्रासाठी अधिक करणं गरजेचं आहे. सो मी ठरवलं की मग आता आपण मराठीमध्ये क्लास मी घेत जाईल. मग त्याचा फायदा तुम्हाला स्पोकन इंग्लिशसाठीही होईल, म्हणजे इंग्लिश शिकण्यासाठीही होईल. ॲट द सेम टाईम तुम्ही जे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत आहात त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जो काही सिलेबस असेल इंग्लिशचा, त्या सिलेबस नुसार मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेल, तर त्यासाठी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. सो समजा स्पोकन इंग्लिशचं घ्यायचं असेल तर ती एक लँग्वेज इंग्लिश लँग्वेज आपल्याला मराठी लँग्वेजसाठी समजा एक लँग्वेज आहे. आणि आता इंग्लिश खूप सारी काही प्रेस्टिजियस लँग्वेज वगैरे म्हणून आपल्याला शिकायची नाही, तर एक मीन्स ऑफ कम्युनिकेशन. आपण महाराष्ट्रामध्ये असताना आपल्याला फारसं काही गरज वाटत नाही ना, आपल्यासोबतचे सगळे आजूबाजूचे सगळे मराठीमध्येच बोलत असतात. सो आपण डायरेक्टली मराठीमध्ये बोलायला सुरुवात करतो. बट वेन यू गो आउट फ्रॉम युअर विलेज युअर स्टेट, सो ॲट दॅट टाईम तुम्हाला कम्युनिकेशन करायची गरज असते. त्यावेळेस मात्र कम्युनिकेशनचा प्रॉब्लेम होतो. मग अशा वेळेस ॲटलिस्ट मी जे काही व्हिडिओ बनवेल ते तुम्हाला त्या प्रवासामध्येही उपयोगी होतील. कारण की नाही पूर्णपणे लँग्वेज तर आपण शिकू शकत नाही एखादी, बट ते कम्युनिकेशनसाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं तर नक्कीच शिकू शकतो. कारण की लँग्वेज मराठीमधून शिकणं म्हणजे ते ट्रान्सलेशन वगैरे ते तसं एक विचित्र संकल्पना आहे. पूर्णपणे ट्रान्सलेट करून बऱ्याच वेळा आपल्याला मराठीतले शब्द जे आहेत त्याला ॲज इट इज इंग्लिश डिक्शनरीमध्ये मिनिंग सापडत नाही त्याचं, किंवा तो शब्द सापडत नाही तसा सेम त्याचा अर्थाचा थोडाफार बदल असतो त्यात. सो ट्रान्सलेशनच्या पद्धतीने वगैरे इंग्लिश शिकवायचं जरा थोडंसं डिफिकल्ट काम असतं. पण तरीही मला जे त्याच्यामध्ये ग्रास्प झालेलं आहे किंवा कॉम्प्रिहेंड झालेलं आहे त्या अनुषंगाने मी तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करेल. सो स्पोकन इंग्लिश आहे तुम्हाला फायदा होईल. तर माझा पॉईंट असा होता की लँग्वेज ही खरंच आपण शिकू शकतो का? पूर्ण नाही शिकू शकत, पण लँग्वेज कम्युनिकेशन करणं इतपत आपल्याला शिकायची. मग आता ती लँग्वेज शिकायची आहे, तर लँग्वेजमध्ये सगळ्यात आधी आपण लँग्वेज जेव्हा शिकत असतो, लहान मूल समजा फॉर एक्झाम्पल चाइल्ड काय करतं, ही ऑर शी लिसन्स टू द पीपल अराउंड हिम ऑर हर. ओके, सो घरामध्ये चाइल्ड असतं, आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये वाढणारं चाइल्ड काय करतं, कोणती भाषा शिकतं, आधी मराठी शिकतं का, तर ते ऐकत असतं ना, मराठी भाषा ऐकत असतं, मराठी शब्द त्याच्या कानात पडत असतात. येस, शब्द खूप जास्त महत्त्वाचे असतात लँग्वेज शिकण्यासाठी. दॅट इज व्होकॅब्युलरी, शब्दसंग्रह. आणि हा शब्दसंग्रह इंग्लिश लँग्वेज शिकण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे बिफोर ग्रामर. येस, आय डू फील दॅट. सो तुम्हाला शब्दसंग्रह वाढवणं गरजेचं आहे. आता इंग्लिशमध्ये समजा देर आर मोर दॅन 10 to 15 lakhs वर्ड्स इन इंग्लिश लँग्वेज. सो इज इट पॉसिबल टू रिमेंबर ऑल दोज वर्ड्स? नो, नॉट ॲट ऑल. सडनली वी कांट डू दॅट, बट ग्रॅज्युअली वी मे. येस, बिकॉज वेगवेगळे शब्द ॲड होतात, वेगवेगळे शब्द लुप्त होतात. म्हणजे प्राचीन काळापासून शिकत आलेले शब्द, काही जे शब्द आहेत ते प्रचलित राहत नाहीत, ते वापरात राहत नाहीत.
सो तो भाग वेगळा आहे, आपण त्याच्यावर नंतर बोलूयात. मी इंग्लिश पॅडेगॉजीविषयी तुम्हाला जास्त काही बोलणार नाही आज. फक्त एकच सांगायचं आहे की इंग्लिश कोणतीही भाषा शिकायची असेल तर आपल्याला त्या शब्दसाठा महत्त्वाचा आहे. मग स्पोकन इंग्लिशसाठी विचार केला तर शब्दसंग्रह महत्त्वाचा आहे. मग इंग्लिश लँग्वेजसाठी आपला शब्दसंग्रह वाढवायचा आहे, बरोबर. म्हणजे तो एक पर्पज पूर्ण होईल. आणि वेगवेगळ्या परीक्षेमध्ये असणारा सिलेबस जेव्हा मी पाहते, MPSCचा असेल किंवा वेगवेगळ्या म्हणजे फॉर एक्झाम्पल आत्ता काल परवाचं जी ॲड आली म्हणजे टेटची, टेटची म्हणजे प्रायमरी टीचर्स एलिजिबिलिटी टेस्टविषयी जी आली, त्याच्यामध्येही पाहिलं मी तो सिलेबस असं एक प्रत्येक सिलेबसमध्ये नाउन्स म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच असतील किंवा टेन्सेस असतील किंवा टाईप्स ऑफ सेंटेन्सेस असतील, ॲक्टिव्ह व्हॉईस, पॅसिव्ह व्हॉईस असेल किंवा डिग्रीज असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला म्हणजे ग्रामर शिकावं लागतं. तर मग त्यामध्येही तुम्हाला सिनॉनिम्स, अँटोनिम्स असे वेगवेगळे शब्द विचारले जातात, सिमिलर वर्ड्स विचारले जातात. मग त्यावेळेस शब्दांचा उपयोग होतो. फ्रेजेस असतील त्यावेळेसही शब्द लागतात. म्हणजेच काय, आपण जी सुरुवात करतो आहे ती सुरुवात अतिशय योग्य पद्धतीने करू असं मला वाटते. म्हणून मी आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये काय करणार आहे तर शब्द तुम्हाला तुमची शब्दावर पकड निर्माण होण्यासाठी, शब्दसाठा वाढण्यासाठी वेगवेगळे शब्द देत राहील, त्याचे सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स असं देत राहील, जेणेकरून तुम्हाला एक्झामसाठी उपयोग होईल आणि स्पोकन इंग्लिशसाठी उपयोग होईल. डायरेक्ट वाक्य वगैरे मी आज देणार नाही किंवा येणाऱ्या व्हिडिओमध्ये लगेच डायरेक्ट वाक्य द्यायचे आणि तुम्ही ते तोंडपाठ करायचे, ती प्रोसेस मला जरा योग्य वाटत नाही. म्हणून सुरुवातीला शब्द देईल, नंतर मी व्हिडिओ डिझाईन करेलच वेगळा. तर तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्या तुम्ही मला नक्की सांगा, म्हणजे काही सजेशन्स असतील तेही कमेंट करून सांगा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ करण्याच्या अगोदर मी त्याच्यामध्ये बदल करू शकते किंवा प्लॅनिंग त्या पद्धतीने करू शकते. म्हणजे तुमची काय नीड आहे, तुम्हाला काय हवं आहे हे तुम्ही नक्की सांगू शकता. बाकी मी ॲज पर सिलेबस ऑफ ऑलमोस्ट एव्हरी एक्झाम त्यानुसार त्या सगळ्या एक्झामचं सिलेबस वाचून घेऊन त्याच्यामध्ये जे काही आहे इंग्लिश रिलेटेड ते सगळं त्या पद्धतीने व्हिडिओ करण्याचा प्रयत्न तर मी करणारच आहे. बट याच्यामध्ये माझं जर काही लक्षात नसेल तर तुम्ही मला आठवण करून देऊ शकता नक्कीच. तर अशा प्रकारे ही एक प्रकारे हा व्हिडिओ म्हणजे एक प्रकारे अनाऊन्समेंट होती की मी यापुढे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि तुमच्या या लर्निंग प्रोसेसमध्ये मी तुमच्यासोबत असणार आहे. सो आय विल बी विथ यू अँड आय एम शुअर यू विल बी विथ मी. सो अँड डू नॉट फॉरगेट काय करायचे, लाईक करायचे, शेअर करायचे, सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीच. नसेल केलं तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. आणि असेच तुमचे बाकीचे जे मित्रमैत्रिणी असतील जे कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असतील त्यांना सगळ्यांना, आणि ज्यांना स्पोकन इंग्लिश शिकायचं आहे त्यांनाही सगळ्यांना तुम्हाला सोबत घेऊन यायचे, कारण आपण एकमेकाला सपोर्ट करायचा आहे. सो तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओची लिंक नक्कीच शेअर करू शकता. सो बी विथ मी, आय विल बी विथ यू थ्रू द प्रोसेस ऑफ लर्निंग. सो कीप लर्निंग अँड कीप स्पीकिंग असं आपण नंतर म्हणूयात. ओके, चलो, थँक्यू, बाय बाय, टेक केअर.